ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुडाळ तहसील कार्यालय परिसरात प्रचंड राजकीय हालचाली पाहायला मिळणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा महत्त्वाचा दिवस असल्यानं प्रशासनाकडून अत्यंत कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी तहसीलदार कार्यालयातील इतर सर्व सामान्य कामं बंद ठेवण्यात आली आहेत. कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर पोलीस प्रत्येकी व्यक्तीची कडक तपासणी करतात. केवळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी येणाऱ्यांनाच ओळख पटवून आत सोडलं जात आहे. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत दुपारी 3 वाजेपर्यंतच आहे. प्रशासनानं स्पष्ट केलंय की दुपारी 3 नंतर कोणत्याही परिस्थितीत अर्जदारांना कार्यालयात प्रवेश दिला जाणार नाहीये. त्यामुळे वेळेच्या मर्यादेमुळे उमेदवारांची आणि त्यांच्या समर्थकांची चांगलीच धावपळ उडालेली दिसते. सर्वच प्रमुख राजकीय पक्षांचे उमेदवार आपल्याला अर्ज दाखल करण्यासाठी येणार असल्यानं तहसील कार्यालयाबाहेर तोबा गर्दी होण्याची शक्यताही आहे. कार्यकर्त्यांची गर्दी लक्षात घेता परिसरात बॅरिकेड्स लावण्यात आले असून वाहतूक व्यवस्थेतही बदल करण्यात आलेत. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय.